नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर आणि मी सर्वेश सावंत तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मंडळी, आज आमच्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण झाले. तर त्यानिमित्ताने आम्ही आंबोलीला चाललोय फिरायला. तर मंडळी, ह्या 1 वर्षात भरपूर काही अनुभव आले आणि तुमच्यासोबत ते शेअर करताना अतिशय आनंद होत आहे आम्हाला. मित्रांनो, त्याच खास ओकेजनवर मी आणि सर्वेश आम्ही आंबोलीला चाललोय. तर मित्रांनो, मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. सोबत आम्ही आमचा प्रवास देखील तुमच्याशी शेअर करणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जशी आतापर्यंत साथ दिलीत त्याच प्रकारे यापुढेही साथ द्या. मस्तपैकी असा आपल्या कोकणातला वळणावळणांचा रस्ता आहे. वळणावळणांचा रस्ता आणि गाडी चालवायला देखील भरपूर मजा येते, फुल एन्जॉय. आणि आता आम्ही 28 किलोमीटर आहोत मागे आंबोलीपासून. तर असाच एक प्लॅन ठरला, म्हटलं 1 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल एक ट्रिप मारूया. तर मंडळी, ज्यावेळी आम्ही सुरुवात केली त्यावेळी असं काही आम्ही ठरवलं नव्हतं की ॲक्च्युली काय रे होय. आणि म्हणजे इतक्या लवकर टप्पू येत आपलं कम्प्लीट होईल. एवढ्या लवकर आम्ही यूट्यूबचे सर्व टप्पे पार करू 1 वर्षभरात. भरपूर प्रगती केली. तुमच्या सर्व साथीमुळेच हे आम्हाला शक्य झालं. आपण आता दानोली या गावामध्ये पोहोचलोय. आंबोलीच्या पायथ्याशी असणारे हे गाव आहे आणि इकडून पुढे आंबोली घाट चालू होतो. रस्त्याची कंडिशन अतिशय चांगली आहे. ह्या कुठला देवस्थान? स्वयंभू सावंत देवस्थान म्हणजे आपलंच सर्वेश सावंत तुमचं देवस्थान वाटतं. तर आंबोली घाट चालू झालेला आहे. घाट आरंभ. मस्त अशी हिरवळ आहे एकदम. आणि आज रहदारी कमी आहे पण भारी आहे रस्ता 1 नंबर आहे आणि गाडी चालवायला पण मजा येते. मेन म्हणजे गर्दी अजिबात नाही. हो, आज रहदारी अजिबात नाही आहे. आपण आता मध्ये पुढे हॉल्ट घेणार आहोत. त्या ठिकाणी जरा एक मस्त व्ह्यू कोणता तरी बघून आम्ही थांबू. अरे कुत्र्याला आत्महत्या करण्याची इच्छा होती असं वाटतंय. नाही, पण कुत्र्याचा मालक रागात बघत होतो. नाही, तो त्याकाच बोलवत होतो म्हणून ऍक्च्युली तो इलो लगेच, नाही ते येणार नव्हतो. तर मंडळी, आता आम्ही आंबोली घाटात आहोत आणि माझ्यासोबत आहे सर्वेश. तर आमच्या चॅनलची सुरुवात अशीच झाली एकदम अचानक मध्ये. सर्वेश आणि आम्ही एकाच कॉलेजचे असल्यामुळे तसं ग्रुपवर वगैरे बोलणं व्हायचं आमचं, पर्सनली देखील कॉलवर. तर एकदाच असं बोलत असताना म्हटलं लॉकडाऊनमध्ये काय करायचं. तर त्याला देखील व्हिडिओची वगैरे आवड होती आणि आम्ही देखील कुठेतरी फिरायला गेलो की शूट वगैरे करून असं टाकायचो स्टेटसवर, त्याला गाणी वगैरे लावून रील्स वगैरे मध्ये. तर त्याचप्रमाणे म्हटलं, सर्वेश म्हणाला की आपण चॅनल एखादं चालू करूया यूट्यूबचं. कोकणातील आपण सर्व जे काही स्पॉट्स वगैरे आहेत, कोकण संस्कृती आहे, तर ते म्हटलं आपण एक्सप्लोर करूया. तर हे सर्व फायनल झाल्यानंतर आम्ही चॅनल सुरू करण्याचं ठरवलं आणि
सर्वेश गोव्यात असल्यामुळे आणि मी सिंधुदुर्गमध्ये असल्यामुळे आणि त्यामध्ये पण लॉकडाऊन होतं, तर भरपूर प्रॉब्लेम झाले. पण टेक्निकल गोष्टी ज्या काही असतात त्या सर्व सर्वेशने हँडल केल्या. आणि बाकी जे काही शूट वगैरे करायचं होतं ते मी हँडल केलं. पहिल्यांदा भरपूर प्रॉब्लेम झाला एडिटिंगला वगैरे, प्रॉपर तेवढी माहिती नव्हती. पण हळूहळू यूट्यूबमध्ये सर्च करूनच चॅनल संदर्भातल्या सर्व गोष्टी जाणून घेतल्या. आणि त्याच्यानंतर जो प्रवास होता तो तुम्ही पाहिलातच. पण खरं आम्हाला पिकअप मिळालं ते मुंबई गोवा हायवेवर. पहिले देखील आमचे व्हिडिओ गावठी कोंबड्याचा रस्सा वगैरे म्हणा, त्याच्यानंतर त्याची कापण्याची पद्धत, ह्यांनी देखील भरपूर रिस्पॉन्स दिला चांगला. पण खरा आम्हाला पिकअप दिला तो मुंबई गोवा हायवेच्या व्हिडिओनी. तर त्या ह्याच्यावर आमचं चॅनल वगैरे भरपूर सबस्क्रायबर वगैरे गेन झाले. पण सोबतच आम्ही व्लॉगिंग वगैरे देखील चालू ठेवलेलं. त्याच्यानंतर पर्यटन स्थळांची माहिती देखील आम्ही देत होतो. आणि त्याच्यासोबतच आम्ही जी आपली कोकणातील खाद्य संस्कृती आहे त्याचे देखील आम्ही व्हिडिओ बनवत होतो. तर ओव्हरऑल आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की सुवर्ण कोकण म्हणजे हे एकदम कम्प्लीट पॅकेज आहे तुमच्यासाठी. कारण एखादा सबस्क्रायबर विचार का करतो की मी हे चॅनल का सबस्क्राईब करावं, तर ज्यांना कोकणाबद्दल आपुलकी वगैरे आहे, कोकणातले व्हिडिओ वगैरे बघण्याची आवड आहे, तर त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करा. कारण आम्ही कोकणातील निसर्ग सौंदर्यासोबतच विविध पर्यटन स्थळे, त्याच्यानंतर कोकणातील आपल्या खाद्य संस्कृती, शक्यतो आपल्याकडे जास्तीत जास्त करून आपल्याकडे जास्त करून मासे आणि गावठी कोंबडा वगैरे, तर यांची फेमस म्हणजे याची चलती असते. तर त्याच्यामुळे आपण ते व्हिडिओ घेऊन येतो. त्याचसोबतच आपला सध्या मुंबई गोवा हायवे चालू आहे कोकणात, त्याचे देखील आम्ही स्टेटस 2 ते 3 महिन्यांनी अपडेट करत असतो. आणि त्याचबरोबर आपण जी नवीन पर्यटन स्थळे आहेत, म्हणजे आता देवगडमध्ये जे पवनचक्की झाली आहेत, त्याच्यासोबत इतर देखील अशा वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी म्हणा, म्हणजे गिरावळ देवीचं एक देवस्थान आणि अजून देखील रामेश्वर नाटळ देवस्थान, तर असे सर्व व्हिडिओ आम्ही घेऊन येतच असतो. तर मित्रांनो, त्यासाठी सबस्क्राईब करा चॅनल आमचं. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर ते जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये देखील शेअर करा व्हिडिओ. आता ह्या ठिकाणी मस्तपैकी असा व्ह्यू चालू होतं आहे. थोड्याच वेळात आपण आता इकडे एक हॉल्ट घेणार आहोत आणि मस्तपैकी असा आंबोलीचा घाट पाहणार आहोत. त्याच्यानंतर वरती देखील एक चांगला व्ह्यू आहे. पण आपण सध्या इथे जरा पुढे थांबणार आहोत. आज वर्दळ कमी असल्यामुळे जरा मजा येते गाडी चालवायला. दोस्तो, असं एखादीही कमेंट नाही ज्यांना आम्ही रिप्लाय वगैरे करत नाही. आम्ही सर्वांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही देतो. तर असंच त्यासाठी 1 वर्ष आमचं पूर्ण झालं आहे चॅनलचं. तर म्हणूनच आम्ही हा एक प्लॅन केला, म्हटलं आंबोली फिरूया दोघांनी. आणि अचानक आज सर्वेशला देखील सुट्टी होती, त्यामुळे आंबोली आपलं एक सिंधुदुर्गातील थंड हवेचं ठिकाण आहे. तुम्ही उन्हाळ्यात देखील जरी आलात तरी पण या ठिकाणी संपूर्ण हिरवळ असते. आणि बाकी वरती म्हटल्यावर तर हॉटेल्स वगैरे, रिसॉर्ट, त्याच्यानंतर सनसेट पॉईंट वगैरे, धबधबा, तर हे सर्व पॉईंट्स बघण्यासारखे आहेत. पावसामध्ये तर अजून मस्त वाटतं. आणि अजून पण बघा, ह्या रोडची कंडिशन देखील एकदम अतिशय उत्तम आहे. पावसामध्ये थोडीशी खराब असते. आणि आजूबाजूला पूर्ण हिरवळ, त्याचसोबत आपल्याला इथे काही प्राणी देखील दिसत आहेत. मगाशी माकड वगैरे होते. आणि रस्ता म्हणे त्याला तर वळणाच्या रस्त्यावर गाडी चालवायला एकदम मजा येते. आताच्या नवीन कॉन्क्रीट रस्त्यापेक्षा हे रस्ते बरे. हो, आताचे जे नवीन आपले रस्ते बनवतात मुंबई गोवा हायवेचे कॉन्क्रीट, त्यापेक्षा आपल्याला हा जुना डांबरी रोडच मस्त आहे. तर इकडे मस्तपैकी असा व्ह्यू आहे, म्हणून आम्ही जरा थांबलो. आणि बघा, पावसात वगैरे मस्त हिरवळ असते, तर त्या प्रकारे उन्हाळ्यात देखील मस्तपैकी हिरवळ आहे, सुंदर. आणि हा इकडे रस्ता आणि समोरवरती आपले सूर्यनारायण महाराज. रस्ता एकदम मस्त आहे. आणि या ठिकाणी सर्व गाड्या वगैरे येत आहेत. आणि इकडे आपण गाडी आपली
पार्क केलेली आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघू पुढे. तर आता सर्वेश सांगेल आपल्याला कशी टेस्ट आहे ती मिसळची. अप्रतिम टेस्ट आहे. वडा सांबारची. सांबारा कसला अरे? सांबार कसला कळला नाही. विरघळले वाट्याने विरघळले. वाट्याने विरघळले. तर आपण आता मुख्य धबधब्याकडे चाललो आहे. या ठिकाणी मुख्य धबधबा आहे आंबोली आणि इकडे समोर मस्तपैकी असा व्ह्यू आहे. इकडे रिटेनिंग वॉल वगैरे केलेली आहे. आता आम्ही निघालोय आंबोली मेन धबधब्यावरून. आता आपण पुढे आदमापूरला चाललो आहे. तिकडे आमचं काम आहे छोटंसं, त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे. तर मंडळी, आम्ही तुम्हाला बोललेलो मगाशी की आम्ही एक्सपिरियन्स वगैरे शेअर करणार आहोत की अनुभव आमचा कसा होता यूट्यूब चॅनल चालू केलेल्याचा. तर ॲक्च्युली यूट्यूब चॅनल चालू केल्यामुळे काय झालं की 4 लोक आम्हाला ओळखायला लागले. पूर्वी आम्ही फक्त आमचे मित्रपरिवार, त्याच्यानंतर आमचे फॅमिली मेंबर्स आणि जे काही कामावरचे कोण कलिग्स वगैरे असतील यांच्याशीच फक्त संपर्क असायचा. असा बाहेर पूर्ण जनसंपर्क वगैरे नव्हता. पण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एवढ्या ओळखी होतात ना भरपूर, आणि त्यांचे रिप्लाय वगैरे ऐकून आम्हाला देखील भरपूर चांगलं वाटतं. आणि ते जे काही सजेशन देतात त्यावरून हे देखील कळतं की तुम्ही किती म्हणजे खोलवर आमचे व्हिडिओ बघता किंवा एखाद्या यूट्यूब चॅनलचे. हे देखील आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही नक्की या सर्व गोष्टींचा विचार करतो आणि त्यांमध्ये आम्ही इम्प्रूव्हमेंट वगैरे आणायचा प्रयत्न करतो आहे. आणि बाकी ओव्हरऑल सांगायचं तर मस्त आम्ही एक छंद म्हणून जोपासतो आहे. व्हिडिओ वगैरे करणं आम्हाला आवड आहे. विविध ठिकाणांची वगैरे सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला आम्हाला आवडते. वाव, व्ह्यू बघताकडे असा व्ह्यू आहे आंबोली घाटाचा. आणि आता आपण आंबोली घाटाच्या टॉपवर आहोत. तर मित्रांनो, असाच प्रतिसाद देत राहा आणि तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.